बालभारतीकडून पाठ्यपुस्तकामध्ये बोली भाषांना स्थान देण्यात आलेलं आहे। 6वीच्या मुलांना मालवणी आणि वऱ्हाडीचे धडे देण्यात आलेले आहेत। मुलांना बोली भाषांची ओळख व्हावी म्हणून हा निर्णय घेतलाय। बालभारतीनं नव्या पाठ्यपुस्तकांमध्ये राज्यातील बोली भाषांना स्थान दिलेलं आहे। नव्या अभ्यासक्रमानुसार तयार केलेल्या इयत्ता 6वीच्या पाठ्यपुस्तकात मालवणी, वऱ्हाडी या बोली भाषांचा समावेश असून 11वी-12वीच्या स्तरावर देखील पाठ्यपुस्तकातील बोली भाषांचा विस्तार करण्याचं बालभारतीच्या विचाराधीन आहे। बालभारतीतर्फे शैक्षणिक वर्ष 2026-27 साठी इयत्ता 2री, 3री, 4थी, 6वी या इयत्तांची महाराष्ट्रामध्ये अनेक बोलीभाषा आहेत। त्यामुळे राज्यातील विद्यार्थ्यांना बोलीभाषांची ओळख झाली पाहिजे। बोलीभाषांमध्ये लेखक आहेत, साहित्य निर्मिती होते याची विद्यार्थ्यांना माहिती करून देणं महत्त्वाचं आहे। हा विचार करून बोलीभाषांचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश करण्यात आलेला आहे।